फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारं हे ट्यूलिप फुलाचं की कवर इतकं गोंडस आणि सुंदर आहे की बघता क्षणी बनवावंसं वाटेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशेमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत हे ट्यूलिप फुलाचं की कवर. तर आधी याला लागणारे साहित्य पाहूया. फुलासाठी मी माझ्या आवडीचा रंग घेतलेला आहे आणि पान बनवण्यासाठी हा पानाचा हिरवा रंग घेतलेला आहे. त्यानंतर हे 3 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल, ही कीरिंग आणि स्टिच मार्कर. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंग मध्ये आता 6 सिंगल क्रोशे करायचे. तर एक झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करून घेऊया. 2 3 4 5 आणि 6 सिंगल क्रोशे झाले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया. आता पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच न करता दुसरा राऊंड सुरू करूया. तर या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये इथे 2 सिंगल क्रोशे करूया. पहिल्या सिंगल क्रोशे याला मार्क करूया. विणताना हा धागा मध्ये टाकायचा आहे म्हणजे याची फिनिशिंग लगेच होईल. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे. प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. मोजताना फार गोंधळ होत असेल तर उलट बाजूने टाके मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि हा 12. आता तिसरा राऊंड करूया. तर पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा 1 सिंगल क्रोशे, याला पुन्हा मार्क करूया. 1 झाला. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये तिसरा राऊंड करतोय. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये 1 सिंगल क्रोशे, पुढच्या मध्ये 2. याप्रमाणे 1 2 1 2 करत राऊंड पूर्ण करायचा आहे. तिसऱ्या राऊंडला 18 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. पुन्हा आता चौथा राऊंड करूया. चौथ्या राऊंडला पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये पहिला सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करून घेऊया. 1 झाला. आता पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये 1 सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे, 1 आणि 2. त्याच्या पुढच्या लूप मध्ये 1, पुढच्या लूप मध्ये 1, दोनदा 1-1 सिंगल क्रोशे करायचा आहे आणि तिसऱ्या लूप मध्ये डबल करायचा आहे म्हणजेच वाढवायचा आहे. एका लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. 2. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1, दुसऱ्यामध्ये 1, तिसऱ्यामध्ये 2 सिंगल क्रोशे, 1 आणि त्याच लूप मध्ये 2. याप्रमाणे चौथ्या राऊंडला 24 सिंगल क्रोशे होतील. करून घेऊया. आता या पहिल्या लूप मध्ये आता स्लिप स्टिच न करता पुढचा राऊंड करूया. तर आता 5व्या राऊंडला हा पहिला सिंगल क्रोशे केला. याला मार्क करूया. प्रत्येक लूप मध्ये 1-1 सिंगल क्रोशे करायचा आहे. 2 झाले. 3 4 करून घेऊया. प्रत्येक सिंगल क्रोशे वरती 1-1 सिंगल क्रोशे केलेला आहे. 5वा राऊंड झालेला आहे. तर 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 याप्रमाणे 6 ते 14 राऊंड
प्रत्येक सिंगल क्रोशेवरती एक एक सिंगल क्रोशे याप्रमाणे करून घेऊया. 14 राऊंड हे पूर्ण झालेले. यानंतर आता या पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर यावर एक चेन करूया आणि खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूपमध्ये 5 हाफ डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4 आणि इथे 5. पुन्हा यावर एक चेन करायची आहे. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आहे आणि पुढच्या लूपमध्ये इथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचंय. पुन्हा एक चेन करूया, खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूपमध्ये इथे पुन्हा 5 हाफ डबल क्रोशे करूया. 1 2 3 4 आणि हा 5 हाफ डबल क्रोशे केले. यानंतर पुन्हा एक चेन करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिचने पाकळी जोडून घ्यायची. पुन्हा यावर एक चेन करायची, एक चेन खाली सोडून द्यायची. पुढच्या लूपमध्ये 5 हाफ डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4 आणि 5 हाफ डबल क्रोशे केले. यानंतर आता यावरती एक चेन करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची. पुढच्या लूपमध्ये स्लिप स्टिचने पाकळी जोडून घ्यायची. याप्रमाणे आता राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा. इथे असं फूल तयार झालेलं आहे. आता या धाग्याला व्यवस्थित आतल्या बाजूने फिनिशिंग करून जोडून घेऊया. यानंतर आता हिरवा धागा घेऊया आणि इथे स्लिप नॉट करूया. यानंतर यावरती 50 चेन करूया. 1 2 3 4 5 50 चेन केले. यानंतर ही दोरी या फुलाच्या मध्यभागातून वरच्या बाजूला आणूया. वर्किंग यार्न वर ओढून घ्यायचं आहे. आता हे दुसरं टोक हे पण याचप्रमाणे वर काढून घ्यायचं आहे. या मध्ये वर ओढून घेऊ. यानंतर ही की रिंग घेऊया आणि यात अडकून घ्यायची आहे. की रिंग अडकवली. यानंतर आता दुसऱ्या या टोकाला इथे स्लिप नॉटने हे जोडून घेऊया. यानंतर आता यावरती पानं बनवायला घेऊया. तर 10 चेन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 चेन केल्या. आता दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची. दुसऱ्या चेन मध्ये एक स्लिप स्टिच करूया. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करायचा. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा
एक डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे, 3 डबल क्रोशे केले. यानंतर आता हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, शेवटी स्लिप स्टिच करूया. पानाची एक बाजू झालेली आहे. आता या बाजूला विणूया. तर आता पहिल्या चेन मध्ये पुन्हा स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे, पुन्हा एक डबल क्रोशे, 3 वेळेस एक एक डबल क्रोशे करायचा. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये इथे एक सिंगल क्रोशे, शेवटी या पहिल्या लूप मध्ये इथे एक स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घेऊया. हे एका साइडचं पान तयार झालंय. आता या दुसऱ्या बाजूला पुन्हा आता इथे पुन्हा धागा जोडून घेऊया. पुन्हा स्लिप नॉट करून घेऊया आणि हा धागा आता इथे जोडून घ्यायचा आहे. इथे धागा जोडून घेतला. यानंतर यावर पुन्हा 10 चेन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 चेन केल्या. दुसऱ्या चेन मध्ये स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, एक पुढच्या लूप मध्ये पुन्हा दुसरा डबल क्रोशे करूया. 2 पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. 3 वेळेस एक एक डबल क्रोशे करायचा आहे. 3 झाले. आता यानंतर पुन्हा पुढच्या लूप मध्ये हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, शेवटच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. एक बाजू झाली. आता इकडच्या बाजूला विणूया. पुन्हा पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे, 3 वेळेस एक एक डबल क्रोशे करायचं. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, इथे पुढच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे आणि शेवटी पुन्हा पहिल्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिचने पान जोडून घ्यायचंय. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता या सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंगने जोडून घेऊया. इथे हे असं सुंदर किचन तयार झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.